हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू अवर चॅनल ॲम्बिशन क्लासेस. तर फ्रेंड्स, तुमचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे ॲम्बिशन क्लासेस. एक्सरसाइजला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर फर्स्ट टाईम आपल्या चॅनलवरती आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओजला लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या फ्रेंड्सलाही शेअर करा. अशा प्रकारे त्यांचाही अभ्यास सोपा जाईल. तर फ्रेंड्स, चला वेळ अजिबात वाया न घालवता सुरुवात करूयात आपण आजच्या एक्सरसाइजला. तर फ्रेंड्स, आज मी इयत्ता 6वीचा 13व्या चॅप्टरचा म्हणजेच साऊंड या चॅप्टरचा एक्सरसाइज तुम्हाला आज सॉल्व करून दाखवणार आहे. म्हणजे त्याचे आपण क्वेश्चन आन्सर्स आज बघणार आहोत. तर ह्याच्यामध्ये लगेच आपण सुरुवात करूयात आपल्या एक्सरसाइजला. यामध्ये क्वेश्चन 1 आहे, फिल इन द ब्लँक्स विथ द प्रॉपर वर्ड्स. त्यामध्ये ए, द प्रोपगेशन ऑफ साऊंड डज नॉट ऑकर थ्रू अ डॅश डॅश. म्हणजे साऊंडचं प्रोपगेशन कोणत्या याच्यामध्ये होत नाही, तर त्याचा आन्सर आहे व्हॅक्यूम. बी आहे, नॉईस पोल्युशन इज अ डॅश डॅश इशू. नॉईस पोल्युशन हा आपला सोशल इश्यू आहे, म्हणून याचा आन्सर आहे सोशल. त्यानंतर सी आहे आपला, द साऊंड विच इज डिसॲग्रेडेबल टू द इयर्स इज कॉल्ड. असं साऊंड जो आपल्या कानांना ऐकावंसं वाटत नाही तो आहे आपला नॉईज. त्यानंतर डी आहे, नॉईस हॅज ॲडवर्स इफेक्ट ऑन अवर डॅश डॅश. तर नॉईजचा आपल्या हेल्थवरती इफेक्ट होतो, त्यामुळे डीचा आन्सर आहे हेल्थ. त्यानंतर पुढे आहे क्वेश्चन नंबर 2, व्हॉट शुड वी डू. म्हणजे आपण काय केलं पाहिजे. त्यामध्ये फर्स्ट आहे, द सायलेन्सर ऑफ अ मोटरसायकल इज ब्रोकन. मोटरसायकलचं सायलेन्सर हे ब्रोक झालेलं आहे, तर आपण काय केलं पाहिजे. त्याचा आन्सर आहे, इफ सायलेन्सर ऑफ अ मोटरसायकल इज ब्रोकन देन टेक द मोटरसायकल टू मेकॅनिक अँड गेट इज रिइन्स्टॉल ऑर रिपेअर. जर मोटरसायकलचं जर सायलेन्सर खराब झालं असेल तर आपण मेकॅनिककडे घेऊन गेलं पाहिजे आणि त्याला रिपेअर केलं पाहिजे. पुढे बी आहे, अ फॅक्टरी इन अ सराउंडिंग इज प्रोड्यूस कंटिन्युअस लाऊड नॉईस. आपल्या परिसरामध्ये असलेली जी फॅक्टरी आहे ही मोठ्या प्रमाणावरती नॉईस करत आहे, तर आपण काय केलं पाहिजे. तर त्याचा आन्सर आहे, इफ अ फॅक्टरी इन अ सराउंडिंग इज प्रोड्युसिंग कंटिन्युअस लाऊड नॉईस देन वी कॅन लॉज अ कंप्लेन अगेन्स्ट द फॅक्टरी टू द लोकल गव्हर्नमेंट बॉडीज सिटिंग द ट्रबल्स फेस बाय द रेजिस्टन्स अराउंड द डेंजर इट इज कॉझिंग टू द एन्व्हायरमेंट. आपण त्यांची कंप्लेंट केली पाहिजे आपल्या लोकल गव्हर्नमेंटला आणि त्यांना सांगितलं पाहिजे की इथलं वेगवेगळ्या प्रकारचे जे ट्रबल्स आहेत हे बसून घ्या आणि आपल्याला साऊंड नॉईजपासून आपल्याला मुक्तता भेटू शकते. त्यानंतर क्वेश्चन 3 आहे, राईट द आन्सर इन युअर ओन वर्ड्स. त्यामध्ये ए, व्हॉट इज मेंट बाय व्हायब्रेशन. तर आपण शिकलो होतो व्हायब्रेशन म्हणजे काय असतं. तर बघा, द टू अँड फ्रो मोशन ऑफ अ बॉडी अबाउट इज मीन पोझिशन इज नोन ॲज व्हायब्रेशन. व्हायब्रेशन म्हणजे मीन पोझिशनपासून जर एखादी बॉडी टू आणि फ्रो म्हणजे पुढे किंवा मागे जर मुवमेंट करत असेल तर त्याला बोललं जातं व्हायब्रेशन. बी आहे, एक्सप्लेन विथ द हेल्प ऑफ प्रॅक्टिकल एक्झाम्पल्स हाऊ साऊंड इज प्रोपगेट थ्रू सॉलिड. आपल्या सॉलिडमधून साऊंड कसा पास होतो हे आपल्याला एक्झाम्पल थ्रू एक्सप्लेन करायचे. तर बघा, फर्स्ट एक्झाम्पल, प्लेस युअर इयर ऑन द वन एंड ऑफ अ लॉंग टेबल, आस्क टू युअर फ्रेंड टू टॅप द टेबल फ्रॉम अदर एंड, यू कॅन हिअर द प्रोड्यूस साऊंड, द साऊंड रिचेस युअर इयर आफ्टर ट्रॅव्हलिंग थ्रू द टेबल, दिस इंडिकेट दॅट साऊंड कॅन ट्रॅव्हल थ्रू सॉलिड अँड इन द फॉर्म ऑफ वेव्स. आपण टेक्स्टबुकमध्ये एक एक्झाम्पल बघितलं होतं, आपल्या फ्रेंडला एका साईडला कान ठेवायला सांगितलं होतं आणि आपण टेबलवरती नॉक केलं होतं, तेव्हा आपल्या फ्रेंडला साऊंड ऐकायला गेला होता. मग हेच याचंच मिनिंग असं होतं, टेबलमधून म्हणजेच आपल्या सॉलिड ऑब्जेक्टमधून साऊंड हा ट्रॅव्हल होत असतो थ्रू द व्हायब्रेशन. त्यानंतर सेकंड एक्झाम्पल आहे, स्टेटस्कोप इज अनदर एक्झाम्पल ऑफ साऊंड ट्रॅव्हलिंग थ्रू सॉलिड. डॉक्टर यूज स्टेटस्कोप टू लिसन टू अवर हार्टबीट्स. डॉक्टरकडे गेल्यावरती डॉक्टर आपल्या छातीवरती स्टेटस्कोप ठेवतात आणि आपले हार्ट्सबीट काउंट करतात. म्हणजेच याचाच अर्थ आहे, आपलं जे स्टेटस्कोप आहे हे सॉलिड स्टेटमध्ये आहे आणि याच्यामधून सुद्धा आपण साऊंड ऐकू शकतो. पुढे सी आहे, व्हॉट इज मीन्ट बाय नॉईस पोल्युशन. नॉईस पोल्युशन म्हणजे काय. नॉईस पोल्युशन इज एक्सेस of unwanted sound in environment. It can adversely affect on human and other living being. नॉईज पोल्युशन म्हणजे न लागणारा एक्सेसिव्ह आवाज, ज्याला आपण म्हणतो नॉईज पोल्युशन, आणि याचा आपल्या ह्युमन बिंगवरती खूप इफेक्ट होत असतो. पुढे आहे डी, व्हॉट मेजर्स विल यू टेक टू कंट्रोल नॉईज पोल्युशन. नॉईज पोल्युशन कंट्रोल करण्यासाठी आपण कोणते कोणते उपाय सुचवू शकतो. तर बघा, फर्स्ट आहे, to control noise pollution, we must control its sources.
Hence, silencer must be installed in vehicles such as motorcycle, car, trucks, buses and other noise producing machines. आपण ज्यामध्ये आवाज प्रोड्यूस होतो अशा मशीन्सला जर आपण सायलेन्सर बसवून घेतले तर त्याच्यामधून आवाज प्रोड्यूस होणार नाही. आवाज प्रोड्यूस झाला तरी तो सायलेन्सर ॲब्झॉर्ब करून घेईल. वी शुड वॉच टेलिव्हिजन अँड लिसन टू म्युझिक ॲट अ लो व्हॉल्यूम. आपण टेलिव्हिजन किंवा म्युझिक वगैरे आहेत हे लो व्हॉल्यूममध्ये ऐकले पाहिजेत. ऑल्सो यूज ऑफ लाऊडस्पीकर ॲज वेल ॲज हॉर्न्स ऑफ बसेस अँड ट्रक्स शुड बी मिनिमाइज. बसचे हॉर्न्स किंवा लाऊडस्पीकर जे आपण यूज करतो यांचा आवाज कमी ठेवला पाहिजे. रेग्युलर मेंटेनन्स ऑफ ऑटोमोबाईल शुड बी डन सो दॅट नॉईज पोल्युशन बाय देम कॅन केप्ट अंडर चेक. आपले जे ऑटोमोबाईल्स वेगवेगळ्या व्हेकल्स आहेत या वेगवेगळ्या व्हेकल्स आपण अंडर कंट्रोल ठेवल्या पाहिजेत, त्यामुळे त्याच्यामधून कोणत्याही प्रकारचा नॉईज प्रोड्यूस होणार नाही. ऑल इंडस्ट्रियल वर्क शुड बी डन अवे फ्रॉम रेसिडेंटल एरिया. म्हणजे जिथे राहणारी वस्ती आहे अशा वस्तीपासून आपण ज्या वेगवेगळ्या इंडस्ट्री वगैरे आहेत या थोड्याशा लांब अंतरावरती बांधल्या पाहिजेत, ज्यामुळे त्याचा इफेक्ट तिथल्या राहणाऱ्या लोकांवरती होणार नाही. मोर ट्रीज शुड बी प्लांट इन रेसिडेंटल एरिया ॲज दे हेल्प इन रिड्युसिंग नॉईज. जास्तीत जास्त झाडे लावायची ज्यामुळं नॉईज पोल्युशन होणार नाही. पुढे आहे क्वेश्चन नंबर 4, कंप्लीट द टेबल. आणि या टेबलमध्ये आपल्याला प्लेजंट साऊंड आणि अनप्लेजंट साऊंड सांगायचं आहे. बघा, पहिला आहे स्पीकिंग. स्पीकिंग हा आपला प्लेजंट साऊंड आहे. विस्परिंग हा सुद्धा आपला प्लेजंट आहे. एरोप्लेन साऊंड हा अनप्लेजंट आहे. हॉर्न्स ऑफ व्हेकल हा सुद्धा आपला अनप्लेजंट आहे. रेल्वे इंजिन हा सुद्धा अनप्लेजंट आहे. रसलिंग ऑफ लीव्ज हा प्लेजंट साऊंड आहे. नॅगिंग ऑफ हॉर्स हा सुद्धा आपला अनप्लेजंट साऊंड आहे. आणि टिकिंग ऑफ क्लॉक हा सुद्धा आपल्याला अनप्लेजंट साऊंड. अशा प्रकारे गाईज या चॅप्टरचा एक्सरसाइज इथेच एंड झालेला आहे. तर लवकरच भेटूयात पुन्हा नव्या एक्सरसाइजसोबत आणि नव्या चॅप्टरसोबत. तोपर्यंत स्टे ट्यून, स्टे हॅप्पी. तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, ज्यामुळे नवीन नवीन आलेले नोटिफिकेशन्स सगळ्यात अगोदर तुम्हाला पडतील. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्सलासुद्धा शेअर करायला विसरू नका, ज्यामुळे तुमचा जसा एक्सरसाइज सोपा गेला तसं त्यांचाही सोपा जाईल. तर बाय बाय फ्रेंड्स, टेक केअर.